mathematics part 2, that is called as differentiation. त्याला आपण differentiation म्हणणार आहोत. त्याला derivatives असं पण म्हणतात. करा ना, स्टार्ट केले. स्टार्ट. कोणत्याही लेक्चरचं पहिलं लेक्चर असलं थोडा उशीर लागतो, सेटिंग बदलावे लागतात. जो लेसन चालू आहे त्याला नव्याने सेटिंग कराव्या लागत नाहीत. रियूज द सेटिंग म्हटलं का त्या सेटिंग आपोआप आहे त्याच चालू राहतात. नवीन लेसन म्हटलं का नव्याने सेटिंग करावे लागतात. चला ठीक आहे, इट्स ओके. सो हॅव अ पेशन्स ऑफ 5 to 7 minutes daily. So let us begin our new lesson. So let us begin our new lesson, that is called as differentiation. एवढं ग्रुपवरती अपील केलं की नवीन लेसन चालू करणारे सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी या. ते दिलं सोडून तरी आहे तेच, जाऊ दे, ठीक आहे. चला, सो वी विल स्टार्ट डिफरन्शिएशन. आपण डिफरन्शिएशनला सुरुवात करणार आहोत. डिफरन्शिएशनला सुरुवात करणार आहोत, दॅट इज कॉल्ड ॲज डेरिव्हेटिव्स. डिफरन्शिएशनलाच आपण म्हणतो डेरिव्हेटिव्स. सो डिफरन्शिएशन differentiation ओके. किती मार्क्स आहेत मला सांगा या लेसनला? किती मार्क्स आहेत लेसनला? किती मार्क आहेत लेसनला? डिफरन्शिएशन या लेसनला किती मार्क आहेत? बोला, डिफरन्शिएशन या लेसनला किती मार्क आहेत? सो लेक्चर नंबर 1. लेक्चर नंबर 1 डिफरन्शिएशन. किती मार्क आहेत? डिफरन्शिएशन या लेसनला किती मार्क आहेत? आपलं आजचं जे लेक्चर आहे, आज आणि उद्याचं जे लेक्चर आहे ते आपलं फक्त इंट्रोडक्शन वरती आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की डिफरन्शिएशन मध्ये तुम्हाला डेरिव्हेटिव्ह जितक्या चांगल्या प्रकारे घेता येईल, डेरिव्हेटिव्ह जितक्या चांगल्या प्रकारे घेता येईल तितक्या चांगल्या प्रकारे तुम्हाला हा लेसन समजणार आहे. ओके. तर डिफरन्शिएशन मध्ये इंट्रोडक्शन खूप महत्व आहे. 11th स्टँडर्डला जे तुम्ही शिकले ते सर्व आपल्याला घ्यायचं आहे. ते जर तुम्हाला आलं तरच 12वीचा डिफरन्शिएशन येईल. 11वीचा डिफरन्शिएशन आला तरच 12वीचा डिफरन्शिएशन येईल, हे लक्षात ठेवा. ओके. माहित नाही सर या लेसनला किती मार्क आहेत? माहित नाही. 8 मार्क तर मिनिमम असणारच आहेत. याचं महत्व कमी केलेलं नाही. डिफरन्शिएशन या लेसनचं महत्व कोविड-19 मध्ये कमी केलेलं नाही. लेसन कोणत्या लेसनचं महत्व कमी केलेलं आहे? तो म्हणजे ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्स. 9 मार्क्सला आहे. ओके. सिद्धीने सांगितले आपल्याला 9 मार्क्सला आहे. चला आपण सगळ्यांनी लिहूया 9 मार्क्स. 9 मार्क्स. सो दिस लेसन इज फॉर 9 मार्क्स. तर हा जो लेसन आहे तो 9 मार्क्सला आहे. सो डिफरन्शिएशन इज फॉर 9 मार्क्स. डिफरन्शिएशन इज फॉर 9 मार्क्स. डिफरन्शिएशन जो आहे तो 9 मार्क्सला आहे. डिफरन्शिएशन 9 मार्क्सला आहे. सो लेट अस रिकॉल. फर्स्ट लेट अस रिकॉल. Let us recall. बघा, let us recall. Definition of derivative. Definition of derivative is called as first principle of derivative. Definition of derivative is called as first principle of derivative. First principle of derivative. Differentiation ची definition of derivatives is called as first principle. It is called as first principle of derivative. It is called as first principle of derivative. त्याला आपण first principle म्हणतो. So definition of derivative is called as first principle of derivative. Okay, first principle of
डेरिव्हेटिव्ह. आता छान लक्ष द्यायचंय, छान लक्ष द्यायचंय, कुणी काही लिहायचं नाही, फक्त एवढं लिहिलं तरी चालेल. लेट अस रिकॉल डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. काय म्हणतात? फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. इट इज कॉल्ड ॲज फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. एफ ऑफ एक्स, एफ ऑफ एक्स काय बघा, लिहू नका, लिहू नका आता. फंक्शन ऑफ एक्स, एफ ऑफ एक्स इज फंक्शन ऑफ एक्स. दिस एफ ऑफ एक्स इज फंक्शन ऑफ एक्स. दिस एफ ऑफ एक्स इज फंक्शन ऑफ एक्स. फंक्शन ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स इज फंक्शन ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स इज फंक्शन ऑफ एक्स. यालाच आपण काय म्हणतो? वाय. वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स. द व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स, द व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स टोटली डिपेंड अपॉन एक्स. म्हणून एक्स ला आपण म्हणतो इंडिपेंडंट व्हेरिएबल आणि एफ ऑफ एक्स इक्वल टू वाय ला आपण म्हणतो डिपेंडंट व्हेरिएबल. ह्या वाय ला आपण डिपेंडंट व्हेरिएबल म्हणतो. डिपेंडंट व्हेरिएबल. Why y is called as dependent variable? Because the value of this y depends on x. म्हणून x ला आपण काय म्हणतो? इंडिपेंडंट व्हेरिएबल. इंडिपेंडंट व्हेरिएबल. आणि या दोघांमध्ये जे रिलेशन असतं दॅट इज कॉल्ड ॲज फंक्शन. आपण शिकलेलो आहोत व्हेरिएबल, रिलेशन अँड फंक्शन. सो बिकॉज ऑफ दिस रिलेशन बिटवीन द टू व्हेरिएबल्स इट फॉर्म्स ए फंक्शन. त्यामुळे फंक्शन तयार झालं. सो y इक्वल टू एफ ऑफ एक्स. y इक्वल टू एफ ऑफ एक्स. आता ही जी एक्सची व्हॅल्यू आहे, ही एक्सची व्हॅल्यू चेंज होत राहणार आहे. ही एक्सची व्हॅल्यू चेंज होत राहणार आहे. फॉर एक्झाम्पल इनिशियल व्हॅल्यू x1 असेल, x1, x2, x3, x0, x1, x2, x3, dash dash xn. So there is change in value of x. For example 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि प्रत्येकाची व्हॅल्यू एकनी वाढत चालली. तिची व्हॅल्यू वाढते, तिची व्हॅल्यू वाढते, त्याला म्हणायचं h. So h is called small increment. h is called small increment in x. h ला म्हणायचं स्मॉल इन्क्रीमेंट इन x. म्हणजे x ची व्हॅल्यू कितीने वाढते? h ने वाढते. जर माझी इनिशियल व्हॅल्यू x असेल तर नंतरची व्हॅल्यू किती असणार माझी? x प्लस h. why x प्लस h? बिकॉज द व्हॅल्यू ऑफ x इन्क्रीजेस बाय h. x ची व्हॅल्यू h ने वाढते. मग x प्लस h आला. याच्या पुढे काय आलं असता? x प्लस 2h. याच्या पुढे काय आलं असता? x प्लस 3h. सो दीज आर द पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ x. मग यावरनं माझं फंक्शन येणार f ऑफ x, f ऑफ x प्लस h, f ऑफ x प्लस 2h अँड सो ऑन. बरोबर. x हे आपलं मेन इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे. जगातलं सगळ्यात पहिलं व्हेरिएबल x असं म्हटलं तरी चालेल. आणि मग एक्सच्या व्हॅल्यूज बदलतात म्हणून एक्स वरती अवलंबून असणारा एक्स स्क्वेअर पण बदलेल, रूट एक्स पण बदलेल, एक्स क्यूब पण बदलेल. म्हणजे एक्स हे इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे. एक्स वरती कोणीही अवलंबून नाही. जे जे एक्स वरती अवलंबून आहेत लाईक वाय त्यांना सगळ्यांना डिपेंडंट व्हेरिएबल म्हटलं. आणि ह्या माझ्या एक्सच्या व्हॅल्यूज आहेत. एक्स व्हॅल्यूज, एक्स व्हॅल्यूज ऑफ एक्स, व्हॅल्यूज ऑफ एक्स, व्हॅल्यूज ऑफ एक्स. आणि ह्या आल्या व्हॅल्यूज ऑफ वाय. ह्या आल्या व्हॅल्यूज ऑफ वाय. चला आता आपल्याला दोघांवरती कॉन्सन्ट्रेट करायचं. माझी एक्स ची व्हॅल्यू एक्स होती, नंतर माझी एक्स ची व्हॅल्यू वाढून एक्स प्लस एच झाली. माझं फंक्शन एफ ऑफ एक्स होतं, मग माझं फंक्शन एफ ऑफ एक्स प्लस एच झालं. मग माझं फंक्शन एफ ऑफ एक्स प्लस एच झालं. मग मी असं म्हणेल ही काय माझी फायनल व्हॅल्यू, ही आहे माझी फायनल व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स. ही आहे माझी फायनल व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स. हे आहे माझी इनिशियल व्हॅल्यू, इनिशियल व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स. मग चेंज काय असतो? चेंज. व्हॉट इज द चेंज? मग मी इथे लिहिणार चेंज इन एफ ऑफ एक्स. मग फंक्शन मध्ये काय बदल झाला? तर फायनल व्हॅल्यू, फायनल व्हॅल्यू मायनस इनिशियल व्हॅल्यू, फायनल व्हॅल्यू मायनस इनिशियल व्हॅल्यू असा बदल झाला. मग फायनल व्हॅल्यू कोण आहे? एफ ऑफ एक्स प्लस एच. आणि इनिशियल व्हॅल्यू कोण आहे? एफ ऑफ एक्स. सो दॅट इज कॉल्ड ॲज चेंज इन एफ ऑफ एक्स. याला म्हणतो मी चेंज इन एफ ऑफ एक्स. पण एफ ऑफ एक्स ला तुम्ही काय म्हटलंय? फायनल व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्स. पण एफ ऑफ एक्स ला तुम्ही काय म्हटले? वाय म्हटले, तुम्ही वाय म्हटले, तुम्ही वाय म्हटले, तुम्ही वाय म्हटले. मग हा माझा y2 होणार, हा माझा y2 होणार, तर हा माझा y1 होणार. आणि मग इथे मी म्हणणार दिस इज y2 मायनस y1. आणि चेंजला नेहमी डी म्हणतात. डी फॉर डिफरन्स, डी फॉर डिफरन्स, डी स्टँड्स फॉर डिफरन्स. सो दिस इज अ डिफरन्स, बट दिस इज अ डिफरन्स इन y, डिफरन्स इन y.
दिस इज द डिफरन्स इन वाय, दिस इज द डिफरन्स इन वाय, म्हणून हा झाला dy, हा झाला dy. पण हा चेंज इन एफ ऑफ एक्स कोणामुळे? दिस चेंज इन एफ ऑफ एक्स इज बिकॉज ऑफ चेंज इन एक्स, चेंज इन एक्स, चेंज इन एक्स. मग x ची फायनल व्हॅल्यू x प्लस h मायनस इनिशियल व्हॅल्यू x म्हणजे h. मग या h ला काय म्हणायचं? दिस h इज कॉल्ड, दिस h इज कॉल्ड चेंज इन एक्स, चेंज इन एक्स. मग चेंज म्हणजे काय? डिफरन्स. चेंज म्हणजे डिफरन्स, पण कोणामधला? एक्स मधला, म्हणून याला म्हणायचं dx. म्हणून आता होतं दिस dy बाय dx इक्वल टू, dy बाय dx इक्वल टू चेंज इन y म्हणजे कोण हो? एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. परंतु याला मर्यादा असतात, याला कन्स्ट्रेंट असतात, म्हणून याला आपण लिमिट अप्लाय करतो. लिमिट मस्ट बी एच टेन्स टू 0. म्हणजे एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स हा माझा dy बाय dx आला आहे. बट इट इज ओनली ऍप्लिकेबल व्हेन h इज व्हेरी स्मॉल. h इज व्हेरी स्मॉल म्हणजे दोन एक्सच्या व्हॅल्यू मधला डिफरन्स हा स्मॉल असला पाहिजे. उद्या तुम्ही म्हणा की एक्सची पहिली व्हॅल्यू 1 आहे आणि एक्सची दुसरी व्हॅल्यू 1 कोटी आहे, 1 आणि 1 कोटी यांच्यासाठी डिफरन्शिएशन ऍप्लिकेबल होणार नाही. सो दॅट h मस्ट बी टेन्स टू 0. टेन्स टू 0 म्हणजे काय? h टेन्स टू 0 म्हणजे h ची व्हॅल्यू 0 0 होत चालली. h म्हणजे काय? चेंज इन x आहे. मग x मधला बदल हा 0 0 होत चालला म्हणजे x चा बदल हा 0 आहे, म्हणजे x मध्ये बदलच नाहीये, पण तो टेन्स टू आहे म्हणजे काहीतरी आहे, पण तो 0 च्या खेटून आहे, 0 च्या सगळ्यात जवळ आहे. मग 0 ला सगळ्यात जवळ आहे मीन्स चेंज इज व्हेरी स्मॉल. दॅट चेंज इज व्हेरी स्मॉल. सो दिस इज कॉल्ड फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. याला म्हणायचं फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह, or it is called as definition of derivatives. मला माहिती आहे मी खूप भारी प्रकारे सांगितले, तुम्हाला कळलं असेल. कळलं? हॅलो सगळ्यांना कळलं का मी काय शिकवलं? मी काय शिकवलं हे कळलं का तुम्हाला? हे मी काय शिकवलं तुम्हाला कळलं का? लेटस रिकॉल मध्ये, लेटस रिकॉल मध्ये मी तुम्हाला काय शिकवलं कळलं का? येस, झिरोच्या जवळ पण झिरो नाही. आता तुम्हाला खरा मिनिंग कळला असेल की dy बाय dx म्हणजे काय? तर dy म्हणजे डिफरन्स इन y आणि dx म्हणजे डिफरन्स इन x, आणि म्हणून असं म्हणतो आपण डिफरन्स इन y अपॉन ला म्हणतो विथ रिस्पेक्ट टू x, with respect to x. So this is derivative of y with respect to x. त्याला आपण म्हटलं डेरिव्हेटिव्ह ऑफ y with respect to x. आणि dy by dx हे लेबनीज नोटेशन आहे. dy by dx ला काय म्हणतात? लेबनीज. याला म्हणतात लेबनीज नोटेशन. लेबनीज नोटेशन, कारण की हे असं पण मांडता येतं that f dash x equal to limit h tends to 0 f of x plus h मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच, आणि त्या एच मधला जो बदल आहे तो व्हेरी स्मॉल आहे. ओके, ठीक आहे. तुम्ही फक्त हेच लिहायचंय, तुम्ही फक्त हेच लिहायचंय. चला तुम्ही लिहा डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजे फर्स्ट प्रिन्सिपल. डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजे फर्स्ट प्रिन्सिपल. एच इज कॉल्ड स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स. हे लिहा, एच इज कॉल्ड स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स. एच इज कॉल्ड स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स. h is called small increment in x. ठीक आहे, पहिल्यापासून लिहा, लिहा पहिल्यापासून, काय फरक नाही पडत, राहू द्या तुमच्या वहीमध्ये. लिहा, पहिल्यापासून लिहा. आणि डेरिव्हेटिव्ह आला नाही तर मॅथमॅटिक्स येत नाही. डेरिव्हेटिव्ह आला तर ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह येईल, डेरिव्हेटिव्ह आला तर इंटिग्रेशन येईल, आणि डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन आलं तरच डिफरन्शियल इक्वेशन येईल. आणि हे सगळं आलं तरच इंजिनिअरिंगला जाण्यात महत्व आहे. इंजिनिअरिंगला गेल्यानंतर सगळ्या विषयांमध्ये डेरिव्हेटिव्ह आहेत आणि सगळ्या विषयांमध्ये इंटिग्रेशन आहे. ते तुम्हाला फिजिक्स मध्ये पण कळलेलं आहे, केमिस्ट्री मध्ये पण कळलेलं आहे. बरोबर, तिथं पण डेरिव्हेटिव्हची गरज आहे, तिथं पण इंटिग्रेशनची गरज आहे. वेक्टरची पण गरज आहे. फिजिक्सच्या डेरिव्हेशन मध्ये वेक्टरची गरज आहे, फिजिक्सच्या डेरिव्हेशन मध्ये डेरिव्हेटिव्हची गरज आहे, फिजिक्सच्या डेरिव्हेशन मध्ये इंटिग्रेशनची गरज आहे. दॅट्स वाय दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून हे खूप महत्वाचं आहे. चला, लिहिता लिहिता अटेंडन्स द्या मॅडमला. लिहिता लिहिता मॅडमला अटेंडन्स द्या. मी पर्यंत वरती घेतले आता हे. प्रेझेंट मॅम म्हणा, प्रेझेंट मॅम.
अजून थोडं वरती येतो, स्पीड चांगलं आहे तुमचं लिखाणाचं. येस, प्लीज गिव्ह द अटेंडन्स. परीक्षा होणारच आहे, बोर्डाची पण परीक्षा होणार आहे, नीटची पण परीक्षा होणार आहे, JEE ची पण परीक्षा होणार आहे, CET ची पण परीक्षा होणार आहे. बरोबर. मागच्या वर्षी सारख्या लेट परीक्षा होणार नाही, कळलं का? सगळा तुमचा कार्यक्रम हा जून पर्यंत उरकणार आहे. एप्रिल मे जून हे तुमच्या परीक्षेचे कालावधी आहेत. त्यामुळे आजपासून बघा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 5 महिने पकडून चालायचं. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि फार तर एप्रिल, 6 महिने. 6 महिन्यानंतर तुमच्या एक्झाम्स चालू होतील. 100% एक्झाम चालू होतील. त्यामुळे कामाला लागा, लक्षात ठेवा, कामाला लागा. या महिन्यामध्ये नोव्हेंबर एंडला आपला डेरिव्हेटिव्ह विथ ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह संपला पाहिजे. दिवाळी असली तरी आपला डेरिव्हेटिव्ह अँड ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह नोव्हेंबर एंडला संपला पाहिजे. म्हणजे डिसेंबर एंडला आपलं इंटिग्रेशन संपेल आणि जानेवारी एंडला मग आपला सगळा सिलेबस संपेल. असं माझं प्लॅनिंग आहे. बघूया. डबल धमाका कंटिन्यू होणार. फक्त 1.5 तासाच्या ऐवजी 1 तासाचं लेक्चर होईल दुपारी. चला, झाले सगळ्यांचं लिहून. थोडं वरती घेतो अजून. जे अजूनही झोपलेले आहेत, ज्यांना असं वाटतंय की कॉलेज चालू झाल्यानंतर खूप वेळ भेटेल, मला आज पर्सनली असं वाटतंय की नाही मिळणार. ओके ओके डन. झालं सगळ्यांचं. बघा, परत एकदा बघा. आपल्याला काय आहे, ते वारंवार शिकायचं आहे, वारंवार शिकायचं आहे. एकदा पहिले सगळे नोटेशन क्लिअर झाले. बघा, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स, दिस इज चेंज इन एफ ऑफ एक्स. चेंज इन एफ ऑफ एक्स, ह्याला चेंज इन एफ ऑफ एक्स म्हणायचं. ह्यालाच काय म्हणायचं, चेंज इन वाय. ह्यालाच काय म्हणायचं, चेंज इन वाय. मग चेंज इन वायला काय म्हणायचं, डेल्टा वाय. चेंज इन वायला काय म्हणायचं, डेल्टा वाय. मग एच ला काय म्हणायचं, एच ला काय म्हणायचं, चेंज इन एक्स. एच ला काय म्हणायचं, चेंज इन एक्स. मग त्यालाच काय म्हणायचं, डेल्टा एक्स. त्यालाच म्हणायचं डेल्टा एक्स. मग तुमचा डीवाय बाय डी एक्स काय येणार बघा, डीवाय बाय डी एक्स लिमिट एच. एच ची जागा कोणी घेतली, इथं एच आहे ना, मग या एच ची जागा कोणी घेतली, बरं, यालाच म्हणायचं एफ डॅश एक्स. यालाच म्हणायचं एफ डॅश एक्स. ह्यालाच म्हणायचं डीवाय बाय डी एक्स. लिमिट एच टेन्स टू 0. एच म्हणजे कोण, डेल्टा एक्स. मग डेल्टा एक्स टेन्स टू 0. मग एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स, याला काय म्हणायचं, डेल्टा वाय. इथं म्हटलं ना मी डेल्टा वाय. बघा ना, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स ला काय म्हटलंय, डेल्टा वाय. आणि एच ला काय म्हटलंय, डेल्टा एक्स अपॉन डेल्टा एक्स. अपॉन डेल्टा एक्स. सो एफ डॅश एक्स इक्वल टू dy by dx equal to limit डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. मी कसं शिकवलं होतं, ह्या वाकड्याचं लिमिट घेतल्यानंतर, काय होतं, सरळ होतं. या वाकड्याचं लिमिट घेतल्यावर काय होतं, सरळ होतं. असं मी शिकवलं होतं. या वाकड्याचं लिमिट जर घेतलं तर काय होतं, सरळ होतं. ओके, ठीक आहे. ठीक आहे, हे पण लिहून घ्या. हे फार महत्वाचं आहे, अतिशय महत्वाचं आहे, अतिशय महत्वाचं आहे, अतिशय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा.
थोडी शिस्त बाळगा, थोडी शिस्त बाळगा, थोडी. आम्ही खूप छान शिकवतोय, मन लावून शिकवतोय. तुम्ही थोडी शिस्त बाळगायची गरज आहे. तुम्ही जर थोडी शिस्त बाळगली तर सगळं व्यवस्थित होईल. आजपासून लक्षात ठेवायचं 6 महिने, आजपासून 6 महिने, आजपासून 6 महिने सगळ्या परीक्षा संपतील. सगळ्या परीक्षा संपतील. बघा. आणि तुम्हाला आता भरपूर वेळ भेटलेला आहे तसा. तुमचा मागचा वेळ काउंट करणार नाहीत असं नाही. त्यांच्या डोक्यात आहे ऑनलाईन शिकवलं गेलेलं आहे. त्यामुळे मागचा वेळ काउंट होणार आहे. ओके. झालं सगळ्यांचं. बघा. आता आपण डेरिव्हेटिव्ह शिकलो होतो. आता जरा पेन बाजूला ठेवा, वही बाजूला ठेवा. आपण शिकलो होतो बघा. आपण असं शिकलो होतो डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन. बघा आता मी इथे लिहिणार फंक्शन, इथे लिहिणार फंक्शन, फंक्शन आणि इथे लिहिणार डेरिव्हेटिव्ह. फंक्शन अँड डेरिव्हेटिव्ह, फंक्शन अँड डेरिव्हेटिव्ह, फंक्शन अँड डेरिव्हेटिव्ह. फंक्शन अँड डेरिव्हेटिव्ह. बघा पहिलं फंक्शन काय? द फर्स्ट फंक्शन इज द कॉन्स्टंट फंक्शन. फर्स्ट फंक्शन इज द कॉन्स्टंट फंक्शन. कॉन्स्टंट फंक्शन डेरिव्हेटिव्ह काय असते? 0. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. सर बट काही ठिकाणी नव्हतं ऑनलाईनचं. ते बोर्डाचं सगळं ऑनलाईन चालू आहे 10वी आणि 12वी. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. कॉन्स्टंट फंक्शनची डेरिव्हेटिव्ह काय आहे? 0 आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. ते सगळं सोडा. कुठं होतं कुठं नव्हतं 6 महिन्यात सगळं संपणार आहे. 6 महिन्यात नीट, जेडब्ल्यू, सीईटी, बोर्ड सगळं संपणार आहे. त्यामुळे 6 महिने उरले असं लक्षात ठेवा. ओके. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. माझ्या मागे 5 वेळा म्हणायचे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. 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 ओके. क्लासमध्ये असल्यासारखंच फील झालं पाहिजे. कॉन्स्टंट फंक्शनची डेरिव्हेटिव्ह 0 असते. कॉन्स्टंट फंक्शन म्हणजे काय? ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो. ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो. द्यायचं. ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो. ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो. ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो. ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो त्याला काय म्हणायचं? कॉन्स्टंट फंक्शन. ज्याच्यामध्ये व्हेरिएबल नसतो त्याला काय म्हणायचं? कॉन्स्टंट फंक्शन. फॉर एक्झाम्पल 1 याच्यामध्ये व्हेरिएबल नाहीये, कॉन्स्टंट फंक्शन. a रेज टू a याच्यामध्ये व्हेरिएबल नाहीये, x आणि y नाहीये, x अँड y, त्याला म्हणायचं कॉन्स्टंट फंक्शन. log a टू द बेस b याच्यामध्ये x नाहीये, y नाहीये, कॉन्स्टंट फंक्शन. अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. आणि कॉन्स्टंट फंक्शनची डेरिव्हेटिव्ह काय असते? 0. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. ओके. चला मूव्हिंग टू द नेक्स्ट फंक्शन x रेज टू n. x रेज टू n हे कसं आलं? तर हे या फॉर्म्युल्यानुसार आलं. ह्या फॉर्म्युल्याने ते काढलेलं आहे. हे फॉर्म्युल्याने ते काढलेलं आहे. आधी आपला 11वीला झालेलं आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n. डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n. n x रेज टू n मायनस 1. बघा जो ओरिजिनल इंडेक्स आहे x रेज टू n चा तो n समोर घ्यायचा आणि इंडेक्स 1 नी कमी करायचा. नेहमी लक्षात ठेवायचं डेरिव्हेटिव्ह मध्ये इंडेक्स 1 नी कमी होतो आणि इंटिग्रेशन मध्ये इंडेक्स 1 नी वाढतो. डेरिव्हेटिव्ह मध्ये इंडेक्स 1 नी कमी होतो आणि हो राईट करायचं. हे टेबल राईट करायचं आहे. टेबल राईट करा. माझ्यासोबत टेबल राईट करा. करा राईट टेबल. फंक्शन पहिलं फंक्शन कॉन्स्टंट फंक्शन. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. बोर झालं तरी चालेल पण पाठच झालं पाहिजे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n इट इज कॉल्ड ॲज पॉवर फंक्शन. x रेज टू n ला काय म्हणायचं? पॉवर फंक्शन. त्याच्यातले पॉवर आहे, n पॉवर आहे त्याची. सो इट इज पॉवर फंक्शन. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n n x रेज टू n मायनस 1. n x रेज टू n मायनस 1. आता लिहू नका, मी उदाहरण शिकवतो काही. बघा x रेज टू 10. मग 10 समोर आला, ओरिजिनल इंडेक्स समोर, n समोर ना, मग ओरिजिनल इंडेक्स समोर आणि इंडेक्स 1 नी कमी. मग 10 मध्ये गेला किती राहतो? 9. आता तिथे बालिशपणासारखं करू नका. 10 मायनस 1 इज 9 असं नका लिहू.
बघा एक्स रेस टू 100, एक्स रेस टू 100 समोर आला, इंडेक्स एकनी कमी झाला 100 - 1, सो 100 इंटू एक्स रेस टू 99, एक्स रेस टू 99. समजा एक्स रेस टू 2/3 आहे, तर 2/3 समोर इंडेक्स एकनी कमी 2/3 - 1, यात काय बालिशपणा नाहीये, छेद समान केला 2 - 3 upon 3, 2 - 3 is -1, so this is 2/3 x raised to -1/3. So derivative of x raised to n, derivative of x raised to n is n x raised to n -1. ओरिजिनल इंडेक्स n आहे, त्याला समोर घेतला आणि इंडेक्स एकनी कमी केला. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n x रेज टू n -1. त्याच्यावरच सगळे तयार होणार आहेत, ते आपण घेऊया. बघा पहिला रूट x बघा पहिला रूट x घेतला. आता रूट x कसा येईल थोडं समजून घ्या, लिहू नका. बघा इथे आलं y इक्वल टू रूट x, मी म्हणणार डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. y ची व्हॅल्यू शिकलोय आपण, लेबनिझनी सांगितली dy/dx. रूट x म्हणजे काय, x रेज टू हाफ. रूट x म्हणजे x रेज टू हाफ. मग हाफ समोर आला, ओरिजिनल इंडेक्स समोर 1/2 समोर आला. मग x रेज टू काय होणार, इंडेक्स एकनी कमी 1/2 - 1. 1/2 - 1 इंडेक्स एकनी कमी झाला 1/2 - 1, अर्ध्यामधनं एक गेला तर एक मधनं अर्धा गेला तर अर्धा राहतो आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस द्यायचं. सो dy/dx इक्वल टू 1/2 x रेज टू -1/2. आता वरती -1/2 आहे, खाली आल्यावर प्लस होईल. सो dy/dx इक्वल टू 1/2 x रेज टू 1/2 आणि x रेज टू 1/2 लाच आपण रूट म्हणतो. सो 1/2 रूट x. सो 1/2 रूट x. So derivative of root x is 1/2 root x. Derivative of root x is 1/2 root x. पाठ करा. Derivative of root x 1/2 root x. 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 ओके, फर्स्ट संपलं रूट x. आता आपण घेणार आहे 1/x. नेक्स्ट इज 1/x. मी परत त्याच पद्धतीने घेणार y इक्वल टू 1/x म्हणजे y इक्वल टू x रेज टू -1. y इक्वल टू x रेज टू -1. मग म्हणणार डिफरन्शिएटिंग फुल स्टॉप विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. मग y ची व्हॅल्यू लेबनिझ नोटेशन dy/dx. चेंज इन y विथ रिस्पेक्ट टू चेंज इन x असं वाचायचं. ओरिजिनल इंडेक्स समोर -1 समोर आला, इंडेक्स एकनी कमी -1 - 1. सो dy/dx इक्वल टू -1 समोर x रेज टू -2. -2 खाली येईल तर प्लस होईल. मग काय आलं -1/x². म्हणून आपण आजपासून म्हणणार डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/x इज -1/x². Derivative of 1/x is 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 -1/x². ओके, ऑल दीज आर द पॉवर फंक्शन्स. हे सगळे काय आहेत, पॉवर फंक्शन्स आहेत. ऑल दीज आर पॉवर फंक्शन्स. हे सगळे पॉवर फंक्शन आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ह्या डेरिव्हेटिव्हज पार्ट आहेत, आय नो बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ह्या डेरिव्हेटिव्हज पार्ट आहेत, पण मी थोडंसं तुम्हाला वेगळ्या पद्धतीने शिकवतोय जेणेकरून ज्यांचं पार्ट आहे त्यांचा पण इंटरेस्ट क्रिएट होईल. ओके, बघा आता आपल्याला घ्यायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ x. आपल्याला घ्यायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ x. परत y इक्वल टू x. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू y dy/dx. x चा इंडेक्स 1 आहे, ओरिजिनल इंडेक्स समोर, इंडेक्स एकनी कमी 1 - 1 मुद्दाम आणलंय. सो dy/dx इक्वल टू 1 into x raised to 0. Anything raised to 0 is 1. Anything raised to 0 is 1. म्हणजे आन्सर काय आलं, dy/dx इक्वल टू 1. मग आजपासून लक्षात ठेवायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ x is 1. Derivative of x is 1 and derivative of 1 is 0. Derivative of x is 1
डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 इज 0. x ची डेरिव्हेटिव्ह 1 आहे तर 1 ची डेरिव्हेटिव्ह 0 आहे. x ची डेरिव्हेटिव्ह 1 आहे तर 1 ची डेरिव्हेटिव्ह 0 आहे. x ची डेरिव्हेटिव्ह 1 आहे तर 1 ची डेरिव्हेटिव्ह 0 आहे. ओके. नेक्स्ट वन इज x स्क्वेअर. नेक्स्ट वन इज x स्क्वेअर. x स्क्वेअर घेऊया. बघा y इक्वल टू x स्क्वेअर. मग dy बाय dx इक्वल टू 2 समोर आला, इंडेक्स 1 नी कमी झाला. y इक्वल टू x स्क्वेअर, 2 समोर आला, इंडेक्स 1 नी कमी झाला. सो dy बाय dx इक्वल टू काय आला 2x. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ x स्क्वेअर इज 2x. डेरिव्हेटिव्ह ऑफ x स्क्वेअर इज 2x. डेरिव्हेटिव्ह ऑफ x स्क्वेअर इज 2x. त्यामुळे x स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह काय आली 2x. आपण अजून एक डेरिव्हेटिव्ह घेऊया x क्यूब. डेरिव्हेटिव्ह ऑफ x क्यूब मग काय येणार 3x स्क्वेअर. बघा y इक्वल टू x क्यूब, dy बाय dx इक्वल टू ओरिजिनल इंडेक्स समोर 3 समोर, इंडेक्स 1 नी कमी, 2 च्या पाठीमागे 3 च्या पाठीमागे 2 असतो. सो 3x स्क्वेअर. Therefore डेरिव्हेटिव्ह ऑफ x क्यूब इज 3x स्क्वेअर. सो ऑल दीज आर द पॉवर फंक्शन्स. हे सगळे पॉवर फंक्शन आहेत. झाले इथपर्यंत सगळ्यांचं लिहून? इथपर्यंत झालं असेल एकदा डन म्हणा. इथपर्यंत झालं असेल एकदा डन म्हणा. बघा आपण घेतोय फंक्शन अँड डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन इज 0. डेरिव्हेटिव्ह ऑफ x raised to n is n, x raised to n minus 1. Derivative of constant function is 0. Derivative of constant function is 0. Derivative of constant function is 0. Derivative of x raised to n, x raised to n minus 1. Derivative of root x, 1 upon 2 root x. जे माझ्याकडे 11वीला होते त्यांचं हे सगळं पाठ आहेच. Derivative of root x, 1 upon 2 root x. Derivative of 1 upon x minus 1 upon x square. आपण असं म्हणणार आहोत derivative of 1 upon something minus 1 upon something square. Derivative of x is 1. Derivative of x is 1. Derivative of x square is 2x. Derivative of x square is 2x. Derivative of x cube is 3x square. झालं इथपर्यंत सगळ्यांचं? सर्वांचं झालं का? ऑनलाईन करा. अजिबात आता टाइमपास करू नका. 6 महिने प्रचंड मेहनत घ्या. झोप येतीये, जागे व्हा. जाग येत नाही, उठून बसा, पळायला लागा. मनाचे चोचले बंद करा. ओके. आता आपण एक गरीब फंक्शन घेऊया. गरीब फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ e raised to x. डेरिव्हेटिव्ह ऑफ e raised to x. डेरिव्हेटिव्ह ऑफ e raised to x. चला हे e raised to x मी शिकवतो. काय होतं फर्स्ट प्रिन्सिपल, त्याचा पण आपला थोडा अभ्यास झाला पाहिजे. फर्स्ट प्रिन्सिपलचा पण आपला अभ्यास झाला पाहिजे. फर्स्ट प्रिन्सिपल काय होतं बघा, लिहू नका. f of x equal to e raised to x. मग f of x plus h काय होतं, जिथं जिथं x, जिथं x तिथं x plus h. So e raised to x plus h. By first principle, f dash x equal to limit h tends to 0 f of x plus h minus f of x upon h. So it is equal to limit h tends to 0 f of x plus h e raised to x plus h minus e raised to x upon h. So limit h tends to 0. पाया समान असताना, बेस सेम असताना इंडेक्सची ऍडिशन होते प्रॉडक्ट मध्ये. प्रॉडक्ट मांडूया e raised to x plus h. e raised to x plus h काय मांडला, e raised to x into e raised to h minus e raised to x upon h. वरती e raised to x कॉमन घेऊया. सो लिमिट h tends to 0 e raised to x कॉमन घेतला, e raised to h minus 1 upon h. e raised to x बाहेर घेतला, लिमिट h tends to 0 e raised to h minus 1 upon h. मग याचा आन्सर 1 असतं. हे आपण शिकलो होतो. काय शिकलो होतो आपण? आपण असं शिकलो होतो की लिमिट x tends to 0 e raised to x minus 1 upon x. आन्सर इज 1. मग ह्याचा आन्सर काय आलं बघा, e raised to x into 1. सो आन्सर इज e raised to x. म्हणून असं आपण म्हटलं होतं डेरिव्हेटिव्ह ऑफ e raised to x, डेरिव्हेटिव्ह ऑफ e raised to x इज e raised to x. हे आपण कशा साहाय्याने शोधलं, फर्स्ट प्रिन्सिपल. फर्स्ट प्रिन्सिपलला काय म्हटलंय, डेफिनेशन. फर्स्ट प्रिन्सिपलला काय म्हटलंय, डेफिनेशन. कोणाची, डेरिव्हेटिव्हची. दॅट इज द डेफिनेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह्ज. मग सगळ्या डेरिव्हेटिव्ह्ज ज्या आहेत त्या फर्स्ट प्रिन्सिपलने काढलेल्या आहेत.
एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला सुद्धा त्यांनीच काढलेला आहे. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू एक्स, ई रेस टू एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू एक्स, ई रेस टू एक्स, गरीब फंक्शन, बिचारं फंक्शन, काहीच त्रास देत नाही. ई रेस टू एक्स डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स. मग ई रेस टू एक्स डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स असल्या कारणाने ई रेस टू एक्सचं इंटिग्रल सुद्धा कोण आहे, तर ई रेस टू एक्सच आहे. So derivative of e raised to x is e raised to x. Therefore integration of e raised to x is also e raised to x. पुढचं घ्यायचं आपल्याला a raised to x. a raised to x. Derivative of a raised to x is a raised to x log a. कसं आहे बघा, a raised to x log a. Derivative of e raised to x, e raised to x. And derivative of a raised to x is a raised to x log a. a raised to x log a. Derivative of a raised to x, a raised to x log a. Derivative of a raised to x, a raised to x log a. म्हणून आपण याची काही उदाहरणं घेणार आहोत. Derivative of 3 raised to x, 3 raised to x log 3, 5 raised to x, 5 raised to x log 5, 6 raised to x, 6 raised to x log 6. So all these are the examples. हे सगळे examples आहेत. 3 raised to x डेरिव्हेटिव्ह 3 raised to x log 3, 5 raised to x डेरिव्हेटिव्ह 5 raised to x log 5, 6 raised to x डेरिव्हेटिव्ह 6 raised to x log 6, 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 6 raised to x log 6. झालं इथपर्यंत? इथपर्यंत झालं असेल तर एकदा डन म्हणा. आपण a raised to x शिकला, e raised to x शिकला. a raised to x कळला का सगळ्यांना? a raised to x एक्झाम्पल्स सुद्धा लिहायचे आहेत. यू हॅव टू राईट द एक्झाम्पल्स ऑल्सो. तुम्हाला एक्झाम्पल्स सुद्धा लिहायचे आहेत. राईट द एक्झाम्पल्स ऑल्सो. एक्झाम्पल्स पण लिहा. डन. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला, e रेस टू x झाला, a रेस टू x झाला, x क्यूब झाला, x स्क्वेअर झाला, x झाला. आता आपण पुढे जाऊया, तो म्हणजे log x. log x. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x 1 upon x. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x 1 upon x. पाठच करायचं. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x 1 upon x. परत एकदा ही डेरिव्हेटिव्ह कशी आली? बाय युजिंग फर्स्ट प्रिन्सिपल. फर्स्ट प्रिन्सिपलच्या सहाय्याने आली. डेरिव्हेटिव्ह ऑफ फक्त ह्याचंच एक्झाम्पल लिहायचं. हा, ह्याचंच एक्झाम्पल लिहायचं. ह्याचंच एक्झाम्पल लिहायचं, कारण हे जरा वेगळं आहे. 3 रेस टू एक्स. इथं 3 हा नंबर आहे बघा. इथं 3 हा काय आहे? नंबर आहे. इथं 5 हा काय आहे? नंबर. इथं 6 हा काय आहे? नंबर आहे. म्हणून हा इथं 3, 5, 6 आणि इथं log 3, log 5, log 6. ओके. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज 1 upon x. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज 1 upon x. and डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 upon x इज, सांगा, 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 upon x. log x डेरिव्हेटिव्ह 1 upon x. log x डेरिव्हेटिव्ह 1 upon x. मग 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? डेरिव्हेटिव्ह ऑफ log x इज 1 upon x. मग 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? बोला. 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? log x डेरिव्हेटिव्ह 1 upon x आहे. मग 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? log x डेरिव्हेटिव्ह 1 upon x आहे. मग 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? पाठ झालं पाहिजे रे. log x डेरिव्हेटिव्ह 1 upon x आहे. मग 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? Yes, minus 1 upon x square. Very good. Minus 1 upon x square. Log x नाही, चुकलं बघ साक्षी. डेरिव्हेटिव्ह ऑफ log x is 1 upon x आणि 1 upon x डेरिव्हेटिव्ह कोण आहे? minus 1 upon x square. इथं सांगितलंय ते झाडीच 1 upon x डेरिव्हेटिव्ह minus 1 upon x square. आणि ज्यांना हा टेबल येत नाही त्यांनी आज दिवसभरात 10 वेळा हा टेबल लिहून काढायचा आहे. पानं वहीची फाडायची. एकदा द्यायचा, बोळा करायचा, फेकून द्यायचा. दुसऱ्यांदा द्यायचा, बोळा करायचा, फेकून द्यायचा. 10 बोळे तयार झाले पाहिजे. ओके. log x झाला. चला, आता राहिलं ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आता ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन घेऊया. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ sin x इज cos x. डेरिव्हेटिव्ह ऑफ cos x इज minus sin x. sin x डेरिव्हेटिव्ह cos x. sin x डेरिव्हेटिव्ह cos x. sin x डेरिव्हेटिव्ह cos x. cos x डेरिव्हेटिव्ह minus sin x. Derivative of sin x is cos x and derivative of cos x is minus sin x. Derivative of tan x is sec square x. Derivative of tan x is sec square x. Derivative of cot x is
minus cosec square x. Derivative of sec x is sec x into tan x. sec आणि tan एकमेकांच्या अवतीभोवतीच असतात. साइन आणि कॉस एकमेकांच्या सोबत असतात. साइन आणि कॉस ची जोडी आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन कॉस, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस मायनस साइन. tan ची डेरिव्हेटिव्ह sec square x, sec x ची डेरिव्हेटिव्ह sec x into tan x. cot आणि cosec ची पेयर आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ cot x is minus cosec square x and derivative of cosec x is minus cosec x into cot x. Derivative of cosec x is minus cosec x into cot x minus cosec x into cot x minus cosec x into cot x. Finished. Sin x derivative cos x, sin x derivative cos x, cos x derivative minus sin x, tan x derivative sec x into tan x. चुकलं. tan x derivative sec square x. ज्यांच्यामध्ये c आहे, cos x, cot x, cosec x, त्यांची डेरिव्हेटिव्ह मायनस आहे, ज्यांच्यामध्ये c आलाय, cos x c आहे, cot x c आहे, cosec x c आहे, ज्यांच्यामध्ये c आहे, त्यांची डेरिव्हेटिव्ह मायनस आहे, मग cos x ची डेरिव्हेटिव्ह मायनस sin x, cot x ची डेरिव्हेटिव्ह मायनस cosec square x आणि cosec x ची डेरिव्हेटिव्ह मायनस cosec x into cot x, मायनस cosec x into cot x, मायनस cosec x into cot x. ओके, तर हा टेबल आहे. हा टेबल तुमचा पाठ पाहिजे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन. आता मी विचारणार, तुम्ही उत्तर मनातल्या मनात द्यायचे, चॅट बॉक्स मध्ये लिहायचं नाही. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन दिलं उत्तर. बरं चला आपण चॅट बॉक्स मध्येच घेऊया. पाठ करायचं आपल्याला. आजचं लेक्चर एवढंच पाठांतर एक झालं पाहिजे. हे ज्याला येतं त्याला सगळं येतं. ओके, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन चॅट बॉक्स मध्ये लिहायचं आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन, चला चॅटिंग करूया आता. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन, फटाफट. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन, गुड. Derivative of constant function 0. Derivative of constant function 0. Derivative of constant function 0. Okay. Derivative of a raised to a. बोला. Derivative of a raised to a. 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 A raised to a is constant. So derivative of constant function is 0. Derivative of constant function is 0. Okay. चला. चॅट थांबवा. पुढं डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n, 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 x रेज टू n बोलतोय, x रेज टू n. बर डेरिव्हेटिव्ह ऑफ x रेज टू n, derivative of x raised to n, derivative of x raised to n, n x raised to n minus 1. Correct. n x raised to n minus 1. कोणाचाही आधार घेऊ नका, कोणाचाही आधार घेऊ नका. वैष्णवी a raised to x ची विचारली नव्हती ग. a raised to a चुकली का नाही? a raised to a कॉन्स्टंट आहे. a raised to a कॉन्स्टंट आहे. derivative of constant function is 0. a raised to x विचारला नव्हता वैष्णवी. तू a raised to x केली. मी a raised to a घेतला होता, x नाही. बरोबर. derivative of x raised to n, n x raised to n minus 1. बरोबर. derivative of root x, derivative of root x, derivative of root x, derivative of root x. लिहायचं तिथं अपॉन बिपॉन शब्द लिहायचा, टायपिंग करायचं. derivative of root x, derivative of root x, derivative of root x, derivative of root x. Okay, very good. लिहिता येते. derivative of root x 1 upon 2 root x, derivative of root x 1 upon 2 root x, derivative of root x 1 upon 2 root x, derivative of root x 1 upon 2 root x. Okay.
derivative of x, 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 x derivative, derivative of x, derivative of x, derivative of x, 1, derivative of x, 1, good, derivative of x, 1, derivative of x, 1, derivative of x, 1. साक्षी, मी 1/x विचारलीच नाही. साक्षी, तुला अभ्यासाची गरज आहे? 10 बोळे करायची तू आज. 10 वेळा म्हणायचं, पाठ करायचा, फेकायचा बोळा. मृगजा, मी अगं x विचारली, मला वाटलंच होतं. डेरिव्हेटिव्ह ऑफ x विचारली, 1/x नाही विचारली. डेरिव्हेटिव्ह ऑफ x is 1, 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 डेरिव्हेटिव्ह ऑफ x is 1. Okay, derivative of x is 1. Derivative of x square, derivative of x square, derivative of x square, derivative of x square. बोला x square चे डेरिव्हेटिव्ह. टाइम संपत आलाय, पटापट बोला. Derivative of x square, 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 2x, correct. Derivative of x square is 2x. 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 Okay. आता derivative of 1/x. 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 बोला. Derivative of 1/x. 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 Minus 1/x square. Very good. Minus 1/x square. Minus 1/x square. Minus 1/x square. A raised to x. Derivative of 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 a raised to x. बोला. A raised to x derivative by. बोला. A raised to x derivative by. Derivative of a raised to x. Derivative of a raised to x. A raised to x. A raised to x log a. A raised to x log a. A raised to x log a. काय मला कळतं, तुम्ही कसं टाइप करा. a x log a केलं तरी मला कळतं. A raised to x log a. Good. A raised to x log a. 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 जसे ऑनलाईनचे काही तोटे आहेत, तसे ऑनलाईनचे फायदे पण आहेत. तुम्ही चॅट बॉक्स मध्ये टाइप करताय म्हणजे तुमचं पाठ झालंय. डेरिव्हेटिव्ह ऑफ एकदा लिहून झालं, तुमच्या हाताखालून गेलं ते. डेरिव्हेटिव्ह ऑफ a raised to x. A raised to x log a. बोला. डेरिव्हेटिव्ह ऑफ 7 raised to x. 7 raised to x. 7 raised to x. मी आता उदाहरण घेतलंच नव्हतं 7 raised to x चं. डेरिव्हेटिव्ह ऑफ 7 raised to x. Derivative of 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 7 raised to x. 7 raised to x log 7. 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 Derivative of log x. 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 बोला log x डेरिव्हेटिव्ह.
डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. सुनील 1 नाही, 1 अपॉन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स 1 अपॉन एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स 1 अपॉन एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स 1 अपॉन एक्स, 1 अपॉन एक्स, 1 अपॉन एक्स, 1 अपॉन एक्स, 1 अपॉन एक्स. छान. साइन कॉस टॅन तुमचं पाठ आहे, उद्या ते पाठ करून घेऊया. चला आपलं एक महत्वाचं घ्यायचं शेवटच्या 2 मिनिटांमध्ये, शेवटच्या 2 मिनिटांमध्ये. बरं आपण ते उद्याच घेऊया. आता याच्यानंतर फिजिक्सचं लेक्चर आहे, उद्याच घेऊया, आपल्याला एवढी काही घाई नाहीये. 10 बोळे प्रत्येकाने करायचे. एकदा लिहायचं, टेबल लिहायचा, बोळा करायचा, फेकून द्यायचा, बोळा करायचा, फेकून द्यायचा. 10 बोळे आज तुमच्या घराच्या बाहेर मला दिसले पाहिजेत. मी काही घेणार नाही, पण 10 बोळे मला दिसले पाहिजेत घराच्या बाहेर, कळलं का? मला व्हॉट्सअपला फोटो पाठवला बोळ्यांचा तरी चालेल, मला खूप आनंद होईल. ओके, 10 वेळा हे टेबल न बघता द्यायचं आहे. ओके, सुनील जांगीड म्हटला प्रिंटिंग मिस्टेक, चालतंय. साइन एक्स डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, कॉस एक्स डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स, साइन एक्स डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, कॉस एक्स डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. बोळे असे करायचे, फेकायचे, त्याचा एक फोटो काढायचा आणि आपल्या मेमरीमध्ये ठेवायचा, इन द मेमरी ऑफ बोळा. ओके, काय केलं आपण? डेरिव्हेटिव्ह पाठ केला. आज डबल लेक्चर नाही का? आज डबल लेक्चर आहे, पण 1च तास लेक्चर घेणार आहे, 1च तास लेक्चर घेणार, 1च तास शिस्तीत लेक्चर घेणार मी. ओके, यस, फोटो सेंड करतो. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आज दुपारी लेक्चर आहे, आज लेक्चर नाही का? परत आहे, आज लेक्चर आहे, आज लेक्चर आहे, 1च तास लेक्चर आहे, 1च तास लेक्चर आहे. पण लिंक मात्र मी 10 मिनिटापूर्वी देणार आहे. 10 मिनिटात जॉईनिंग करा. माझं लेक्चर प्रॉपर 1 तासच झालं पाहिजे असं माझं महत्व आहे. म्हणजे आपण 1.25 तास पकडून चालू, जॉईन होणे, डिसजॉईन होणे वगैरे सगळं. ओके, ठीक आहे, थांबतो या ठिकाणी. आता पुढे 11वीचं लेक्चर आहे. चला सर, एक राहिलं. काय राहिलं? तेच घेणार आहे दुपारी, तेच घेणार आहे दुपारी, तेच घेणार आहे बाळा. जे राहिले तेच घेणार आहे. चेंज बेस थेरम वापरायचं, चेंज बेस थेरम.